नमस्कार मित्रांनो. येत्या रविवारी त्या दिवशी तारीख आहे 14 जून 2026. त्या दिवशी संध्याकाळी किंबहुना रात्री 8 वाजता, रात्री 8 ते 9:30 पर्यंत घंटाळी देवी मंदिर ठाणे इथे माझे एक व्याख्यान हिंदू जागृती मंडळाने आयोजित केलेलं आहे. आणि त्या व्याख्यानाचा माझा विषय आहे विष्णू सहस्रनाम सर्वांचे सर्वांसाठी, असा विषय आहे. तर आपणापैकी जे ठाणे शहरामध्ये राहत असतील, ज्यांना त्या दिवशी वेळ असेल आणि या विषयामध्ये गोडी असेल, त्यांनी आवर्जून माझं व्याख्यान ऐकायला नक्की या आणि मला प्रोत्साहन द्या. आपला विषय आहे विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामाने या अधिक मासाच्या व्याख्यान मालिकेची सांगता होत आहे. आणि या विषयाला सुरुवात करताना सर्वप्रथम आपल्याला भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातला जो संवाद महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये वर्णन केला गेलेला आहे त्याचा थोडक्यात विचार करावा लागतो. या संवादामध्ये युधिष्ठिराने भीष्म पितामहांना काही प्रश्न विचारलेले आहेत आणि ते प्रश्न कधी विचारले तर भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये धर्माबद्दल याआधी बऱ्याच विषयांवरती चर्चा झालेली आहे. अगदी आपण खायचं कसं, बोलायचं कसं, इथपासून ते प्रातर्विधी कसा करायचा इथपर्यंतच्या गोष्टींचा उपदेश भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला महाभारतामध्ये केलेला आहे. आणि इतका सविस्तर उपदेश केल्यानंतर देखील युधिष्ठिर भीष्म पितामहांना हे प्रश्न विचारत आहेत. आता तो कोणासाठी विचारत आहे याचा आपण विचार केला पाहिजे. युधिष्ठिर हा पांडवांमध्ये ज्येष्ठ होता आणि कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती युद्ध जिंकल्यानंतर तो संपूर्ण आर्यावर्ताचा सम्राट झालेला होता. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि युधिष्ठिर भीष्म पितामहांना जे हे प्रश्न विचारत आहे ते एक व्यक्ती म्हणून विचारत नाहीये मित्रांनो, ते एक सम्राट म्हणून तो प्रश्न विचारत आहे. आणि या प्रश्नांच्या संदर्भात जे श्लोक आहेत त्यांचा आपण थोडक्यात विचार करूया. तर यामध्ये युधिष्ठिर काय म्हणत आहे? युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तवन्तः कंकमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभम. किमेकं दैवतं लोके, असं कोणतं दैवत आहे जे सर्वश्रेष्ठ आहे? किं वाप्येकं परायणं, जे सर्वश्रेष्ठ आश्रयस्थान आहे. स्तुवन्तः कमकमर्चन्त प्राप्नुयुर्मानवः शुभम, अशी कोणती देवता आहे किंवा असं कोणतं देवता स्वरूप आहे ज्याची उपासना केल्यानंतर, ज्याची स्तुती केल्यानंतर मनुष्य मात्राला मांगल्याची प्राप्ती होते. स्तुवन्तः कमकमर्चन्त प्राप्नुयुर्मानवः शुभम. पुढे प्रश्न काय विचारत आहे? को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः. हे भीष्म पितामह, तुमच्या मते सर्वश्रेष्ठ धर्म कोणता? भवतः परमो मतः किम जपन मुच्यते जंतुर जन्म संसार बंधनात. प्राणी मात्राची जन्म संसार बंधनातून म्हणजे संसारामध्ये, या विश्वामध्ये जन्म मृत्यूच्या चक्रामधून कुठला जप केला असता मनुष्य रूप घेतलेल्या जीवमात्राची सुटका होऊ शकेल, असा प्रश्न युधिष्ठिराने, सम्राट युधिष्ठिराने भीष्म पितामहांना विचारलेला आहे. आता भीष्म यापुढे उत्तर देतात. भीष्म पितामह काय म्हणत आहे? भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवं अनंतं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः. जगत्प्रभु देवदेवं, देवांचेही देव आणि जगाचे स्वामी असे कोण? तर अनंत आणि पुरुषोत्तम. पुरुष म्हणजे काय? इथे पुरुष स्त्री किंवा तृतीयपंथीय असा भेद नाहीये मित्रांनो. इथे पुरुष शब्दाचा अर्थ आहे या 9 द्वार असलेल्या शरीरामध्ये जो जीवात्मा विद्यमान आहे, मग तो स्त्रीचा असेल, पुरुषाचा असेल किंवा एखाद्या तृतीयपंथीयाचा देखील असेल, तो पुरुष असा उल्लेख केलेला आहे, त्याचा पुरुष असा उल्लेख केलेला आहे. तर भीष्म पितामहांनी असं म्हटलेलं आहे जगत्प्रभुं देवदेवम अनंतम पुरुषोत्तम. पुरुषांमध्ये उत्तम म्हणजे जीवात्म्यामध्ये उत्तम कोण आहे? तर परमात्मा. असा परमात्मा अनंतम पुरुषोत्तमम स्तुवन म्हणजे स्तुती केली असता. कशाने? तर नामसहस्राने. नामसहस्राने स्तुती केली असता.
स्तुवन नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः, म्हणजे ज्याची प्रज्ञा जागृती झालेली आहे असा मनुष्य शरीरधारी जीवात्मा जेव्हा परमात्म्याची स्तुती करतो, असं भीष्म पितामहांना म्हणायचं आहे. स्तुवन नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषम अव्ययम ध्यायन स्तुवन नमस्यंश्च यजमानस्तमेव च. परमात्म्याची उपासना कशी करायची? ध्यायन, स्तुवन, ध्यान करून, स्तुती करून, नमस्कार करून, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, जी नवविधा भक्ती आहे त्यातले विविध प्रकार, अशा विविध प्रकारांनी केलेली उपासना. ध्यायन स्तुवन नमस्यंच यजमानस्तमेवच. इथे यजमानचा अर्थ आहे यज्ञ करणारा जो असतो त्याला यजमान म्हटलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये यज्ञ संस्कृती होती. आता इथे यज्ञ कुठला अभिप्रेत आहे मित्रांनो, तिथे आपण पुढे येऊया, पुढे त्याचा विचार आपण करणार आहोत. तर असा जो यजमान आहे, ध्यायन स्तुवन नमस्यंश यजमानस्तमेवच, पुढे ते काय म्हणतात? अनादि निधनम विष्णुम सर्व लोक महेश्वरम लोकाध्यक्षम स्तुवन नित्यम सर्व दुःखातिगो भवेत. असा जो लोकाध्यक्ष, तिन्ही लोकांचा स्वामी, सर्व लोक महेश्वरम, सर्व तीनही लोकांमध्ये महान असा ईश्वर, त्याची अशा स्वरूपामध्ये भक्ती एखादा जेव्हा साधक, एखादा भक्त करत असतो तेव्हा अनादि निधनम विष्णुम सर्व लोक महेश्वरम लोकाध्यक्षम स्तुवन नित्यम सर्व दुःखातिगो भवेत, अशी उपासना केली असता तो सर्व दुःखांच्या पलीकडे जातो, म्हणजेच त्याला परम आनंदाची प्राप्ती होते. ब्रह्मण्यम सर्व धर्मज्ञम. आता इथे पुढे भगवान परमात्म्याची स्तुती केलेली आहे भीष्म पितामहांनी. ब्रह्मण्यम म्हणजे ब्रह्म काय आहे ते ब्रह्मच जाणू शकतं. परमात्मा स्वतःचं स्वरूप जाणू शकतो, इतर कोणी परमात्म्याचं स्वरूप जाणूच शकत नाही. किंबहुना वेदांनी देखील नेती नेती म्हणून आपल्या वाणीला इथे विराम दिलेला आहे. तर असा जो परमात्मा आहे, ब्रह्मण्यम सर्व धर्मज्ञम लोकानां कीर्तिवर्धनम लोकनाथम महद्भूतम सर्वभूत भवोद्भवम एष मे सर्व धर्माणां धर्मोधिकतमो मतः यत भक्त्या पुंडरीकाक्षम स्तवैहि. नीट बघा मित्रांनो, नीट लक्ष द्या. स्तवैहि अर्चे नरः सदा. उपासना कशी करायची आहे तर स्तवांनी. आता स्तव म्हणजे काय हे पण आपण पुढे पाहणार आहोत. आता इथे यापुढे स्तुती करताना भीष्म पितामह म्हणतात परमंयो महत्तेजः परमय्यो महत्तपः परमय्यद महद ब्रह्म परमय्यः परायणम पवित्राणां पवित्रं यो मंगलानां च मंगलम दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये. आता ही सगळी परमात्म्याची स्तुती केलेली आहे. यस्मिश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये. संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारा परमात्माच आहे, ज्याची ब्रह्मा विष्णू महेश्वर ही उपास्य स्वरूप आहे. आपण सर्व हे जाणतो. यस्मिश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रम मे शृणु पाप भयापहम. त्या परमात्म्याची ही 1000 नावं तू ऐक कशी. हे अतिशय महत्वाचं वाक्य आहे. हे अतिशय महत्वाचं वाक्य आहे मित्रांनो, नीट लक्ष द्या. यानी नामानी गौणानी. आता इथे गौण शब्दाचा अर्थ अनेकांना माहीत नसतो. अनेकांना असं वाटतं की गौण म्हणजे कमी महत्वाची किंवा दुय्यम अशी नावं किंवा सर्वसाधारण नामं असा देखील अर्थ काही जणांना वाटू शकतो, की जी सर्वसाधारणरित्या प्रचलित असलेली नावं आहेत ती नावं ते सांगत आहेत. असा अर्थ नाहीये मित्रांनो. गौण शब्दाचा अर्थ आहे गुणसमृद्ध भगवंताची, परमात्म्याची जी काही अनेक स्वरूप आहेत यांचं वर्णन आपल्या सनातन धर्मामध्ये केलेलं आहे, हिंदू संस्कृतीमध्ये केलेली आहे. युगानुयुगे ज्या स्वरूपांची उपासना केलेली आहे त्यांचे जे गुण आहेत त्या गुणांचं वर्णन करणारी नामं म्हणजे गौण नामं. यानी नामानी गौणानी विख्यातानी महात्मना. महात्म्याची, परमात्मा महान अशा परमात्म्याची गुणसमृद्ध नामं. ऋषीभी बरी गीतानी. आता हे अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. हे जे भीष्म पितामह म्हणत आहे ते अतिशय महत्वाचं आहे. एक लक्षात घ्या, भीष्म पितामहांचा जो काळ आहे तो महाभारताचा म्हणजे आज पूर्वीचा 5000 वर्षांपूर्वीचा काळ आहे.
ज्या काळामध्ये विविध प्रकारचे मोठे मोठे यज्ञ केले जात होते. आता इथे ऋषींनी म्हटलेली नामं असं म्हणत नाहीत भीष्म पितामह, ते म्हणत आहेत ऋषीभी परिगीतानी, त्यांनी अतिशय प्रेमाने गायलेली नामं. ऋषीभी परिगीतानी तानी वक्ष्यामी भूतये. हा जो भूती शब्द आहे ना मित्रांनो, तिथे भीष्म पितामहांनी सगळं काही सांगून टाकलेलं आहे. हे कशा करता मी सांगतोय तुला, त्याचा आशयच भूती या शब्दामध्ये दडलेला आहे. भूती म्हणजे काय, तर सगळ्या पद्धतीचा उत्कर्ष. म्हणजे काय, तर प्रत्येक मनुष्य शरीरधारी जीवाला 4 प्रकारचे पुरुषार्थ साधणं अनिवार्य असतं. ते अर्थात असतात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यांची प्राप्ती मनुष्य मात्राला यातून होऊ शकते. ह्या नामांचं ऋषींप्रमाणे गायन केलं असता. आता हे नीट लक्षात घ्या मित्रांनो, आपण याचा विचार पुढे करणार आहोत. तर हे जे सहस्र नाम म्हणजे 1000 परमात्म्याची नाम भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितली. त्याचं श्रवण फक्त युधिष्ठिर करत नव्हता मित्रांनो, तिथे 5 पांडव तर होतेच, परंतु त्या काळातले जे जे काही महान ऋषी होते ते सगळे त्या क्षणी कुरुक्षेत्राच्या भूमीवरती जमलेले होते, ज्यांनी भीष्म पितामहांना वेढलेलं होतं आणि त्यांच्या भोवती ते भक्तिभावाने ऋषी विनम्र झालेले होते. स्वतः भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते. हे विष्णू सहस्रनामाचं आणखी एक अतिशय मोठं वैशिष्ट्य आहे की स्वतः नारायणाचे अवतार असलेले भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते. तिथे वेदव्यास होते आणि वेदव्यासांनी जयग्रंथाची रचना केल्यानंतर त्याचं महाभारतामध्ये रूपांतर करणारे जे महान ऋषी होते, वैशंपायन, सूत इत्यादी, ते सगळे ऋषी तिथे उपस्थित होते मित्रांनो. या सगळ्यांसमोर भीष्म पितामहांनी विष्णू सहस्रनामाचा उपदेश केलेला आहे. आता हा उपदेश करत असताना भीष्म पितामह समाधी अवस्थेमध्ये होते. तुम्ही कल्पना करा, ते शरपंजरी पडलेले आहेत, शरीरावर ठाई ठाई जखमा झालेल्या आहेत, सगळ्या बाजूंनी बाण शरीरामध्ये रुतलेले आहेत, अत्यधिक वेदना होत आहे. अशा वेदनेच्या पलीकडे जाऊन भीष्म पितामहांनी समाधी अवस्थेमध्ये या 1000 नामांचा उपदेश युधिष्ठिराला केलेला आहे. समाधी अवस्थेमध्ये भीष्म पितामह घडा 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 नाम सांगत होते आणि सगळेजण ते ऐकत होते. नाम सांगून झाली, परंतु आता ही नाम पुन्हा एकदा कशी काय आपल्याला उजळणी करता येईल याचा विचार सगळ्यांना पडला. कारण कोणीच ती लिहून नव्हती ठेवली मित्रांनो. ही कथा आपणापैकी अनेकांना नक्कीच माहीत असेल. कोणीच ती लिहून नव्हती ठेवली. सगळे ऐकण्यामध्ये मग्न झालेले होते, त्याचा आनंद घेत होते. परंतु आता या नामांची उजळणी कशी करायची की जेणेकरून पुढील पिढ्यांपर्यंत ही नामं पोचवता येतील, हा प्रश्न सर्वांना पडला होता. तर त्यावरती उपाय असा निघाला की त्या पांडवांमध्ये जो सहदेव होता, त्याच्या गळ्यामध्ये तो स्फटिकाची माळ धारण करत असे, त्या स्फटिकांमध्ये एखाद्या टेप रेकॉर्डर प्रमाणे ही नामं नोंदली गेली होती आणि त्यातून एका विशिष्ट पद्धतीने वेदव्यास आणि इतर द्रष्ट्या ऋषींनी म्हणजे वैशंपायन, सूत, ज्यांनी महाभारताची जयग्रंथातून निर्मिती केली, त्या सर्व ऋषींनी ती नामं त्या स्फटिकामधून अत्यंत आध्यात्मिक शक्तीने आणि समाधी अवस्थेमध्ये पुन्हा एकदा शिरून त्यांनी ती नामं समजून घेतली, ती ग्रहण केली आणि त्यांचं पुनर्लिखाण त्यांनी केलं. हे या नामसहस्राचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. त्यामुळे हे अतिशय गुणसमृद्ध आणि अतिशय महत्वाची अशी 1000 परमेश्वराची नामं आहेत. आणि अशा पद्धतीची 1000 नामांची मालिका न भूतो न भविष्यती अशी आहे. यानंतर अनेक सहस्रनामांची रचना झाली मित्रांनो. आजकाल गीता प्रेस गोरखपूरचं एक अतिशय सुप्रसिद्ध पुस्तक देखील आहे, ज्यामध्ये 20च्या पेक्षा देखील अधिक अशी विविध देवता स्वरूपांची सहस्रनामं आपल्याला वाचायला मिळतात. परंतु या सर्वांमध्ये हे जे नाम सहस्र आहे त्याचं महत्व अनन्यसाधारण आहे. आता आपणापैकी सर्वांनी आपल्या मार्केटमध्ये अनेक पुस्तकं या विषयाबद्दल पाहिलेली आहेत, ज्याच्यावर लिहिलेलं असतं मित्रांनो की विष्णू सहस्रनाम स्तोत्र. हे तितकंसं बरोबर नाहीये मित्रांनो. कसं ते आपण नीट समजून घेऊया. हे जे भीष्म पितामहांनी महाभारतामध्ये सहस्रनाम युधिष्ठिराला सांगितलं ते स्तोत्र नाहीये मित्रांनो. आपणापैकी अनेकांना माझं मत आता पटणार नाही किंवा त्यांना आश्चर्य देखील वाटेल. मी देखील एकेकाळी त्याला स्तोत्रच समजत होतो, स्तोत्र स्वरूपामध्येच त्याचं
त्याचा पाठ मी करत असे, परंतु जो काही अभ्यास मी गेल्या 2 वर्षांच्या काळामध्ये केला त्यामध्ये मला असं आकलन झालं आणि जे कदाचित आता मी पुढे बोलत आहे त्यातून तुम्हाला देखील पटेल की हे स्तोत्र नाहीये आणि असं मी म्हणत नाहीये मित्रांनो, मी तुम्हाला काही तथ्य सांगणार आहे. आता हे जे नामसहस्र आहे त्यामध्ये 73वा श्लोक आहे मित्रांनो, ज्यामध्ये नाम येतात स्तुतिस्तोता रणप्रिय. ह्याच्यामध्ये भगवंताची स्तुती करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यांचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. एक आहे स्तुती, एक आहे स्तव. याच्यामध्ये सुरुवातीला जसं म्हटलंय की स्तव्य स्तव प्रिय स्तोत्रम स्तुती स्तोता रणप्रिय, म्हणजे भगवंताची स्तुती वेगवेगळ्या पद्धतीची आहे. ते प्रकार काय आहेत, तर एक आहे स्तुती, एक आहे स्तव, एक आहे स्तवन, एक आहे स्तोत्र. याचाच अर्थ एक तर नक्की झालं की स्तव म्हणजे स्तोत्र नाही, हे तर तुम्हाला पटेल. आता यापुढे पहा की भीष्म पितामहांनी सुरुवातीला जो युधिष्ठिराचा आणि भीष्मांचा संवाद आपण पाहिला त्यामध्ये काय म्हटलंय लक्ष द्या मित्रांनो. स्तवैहि अर्चे नरः सदा. जेव्हा मनुष्य स्तवांनी भगवंताची स्तुती करेल. युधिष्ठिर काय विचारत आहे त्यांना की कुठला धर्म सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्या उत्तरादाखल या गोष्टी चाललेल्या आहेत की स्तवैहि अर्चे नरः सदा. हे एक आपल्याला दिसतं की हे जे नामसहस्र आहे ते स्तोत्र नाहीये तर ते स्तव आहे, असं स्वतः या संवादामध्ये युधिष्ठिर देखील मान्य करत आहे, भीष्म पितामह त्याचं सांगत आहे. तसंच फलश्रुतीमध्ये देखील 2 ठिकाणी भीष्म पितामहांनी याचा स्तव म्हणून उल्लेख केलेला आहे. स्तवम इमम भगवतो असं तुम्हाला 1-2 ठिकाणी तिथे फलश्रुतीमध्ये देखील इमम स्तवम भगवतो, माफ करा, इमम स्तवम भगवतो असं देखील तुम्हाला लिहिलेलं दिसतं, ज्याच्यामधून हे सिद्ध होतं की हे स्तव आहे. मग ते स्तोत्र नाही असं मी का म्हणत आहे मित्रांनो, ते जरा मी तुम्हाला नीट सांगतो. सामान्यपणे जे स्तोत्र आहे मित्रांनो, आपण एक उदाहरणच घेऊया रामरक्षा स्तोत्राचं. आपण सुरुवातीला काय म्हणतो, अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. आपण स्तोत्राचा उल्लेख केला. बुध कौशिक ऋषींचा उल्लेख केला. श्री सीता रामचंद्रो देवता, देवतेचा उल्लेख केला. छंदाचा उल्लेख केला, अनुष्टुप छंद. शक्तीचा उल्लेख केला, सीता शक्ती. श्रीमद हनुमान कीलकम, कीलकाचा उल्लेख केला. आता विनियोग कशा करता करतोय त्याचा उल्लेख आपण करतो. श्री रामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोग. आता यानंतर तुम्ही अनेक स्तोत्र अशी पाहिली असतील मित्रांनो जिथे ऋषी न्यास, षडंग न्यास, हृदयादी न्यास हे विविध प्रकारचे न्यास केले जातात. काही स्तोत्रांमध्ये दिग्बंध करून आपल्या आसनाभोवती एक प्रकारचं कवच निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आसन शुद्धी करावी लागते, मानसिक, कायिक, वाचिक आणि मानसिक शुद्धी करावी लागते. आपण नेहमीच जेव्हा स्तोत्राचा पाठ करायला बसतो तेव्हा स्नान करून शुचिर्भूत होऊन बसतो, सगळे विचार बाजूला ठेवतो, अत्यंत मन स्थिर करण्याचा प्रयत्न करतो आणि मग आपण स्तोत्राचा पाठ करतो. मित्रांनो आठवून बघा, मग ते रामरक्षा स्तोत्र असो, आदित्य हृदय स्तोत्र असो, आपण पाठ करतो की नाही आठवून बघा. तर अशा पद्धतीचा पाठ इथे करणं अभिप्रेत आहे का मित्रांनो, तर नाहीये. आता आपण स्तव म्हणजे काय ते बघूया. स्तवचा अर्थ असा आहे किंवा स्तवनचा अर्थ असा आहे की इथे पाठ करत नाही मित्रांनो, आपण त्याचं पठन करतो किंवा त्याचं गायन करतो. आता हे मी म्हणत नाहीये मित्रांनो, मी तुम्हाला एक अजून गोष्ट सांगतो की स्तोत्र आपण जे आता पाहिलं त्या स्तोत्राचा उत्तम पाठ म्हणजे काय असतो, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं स्तोत्राचा केलेला पाठ. त्याची लक्षणं काय आहेत ती एका श्लोकामध्ये सांगितली आणि दुसऱ्या श्लोकामध्ये अतिशय खराब पद्धतीने म्हणजे कसं करू नये, स्तोत्राचा पाठ कसा करू नये त्याची लक्षणं सांगितलेली आहेत. मी दोन्ही श्लोक तुम्हाला एकदा सांगतो. ही एक प्रकारची उजळणी आहे. तर पहिला श्लोक असं सांगतो, माधुर्यम अक्षर व्यक्ती पदच्छेदस्तु सस्वरः धैर्यम लय समर्थंच षडैते पाठका गुणाः. म्हणजे काय, माधुर्य म्हणजे गोडवा, अक्षर व्यक्ती म्हणजे प्रत्येक अक्षराचं अत्यंत स्पष्टपणे केलेलं उच्चारण. पदच्छेदस्तु सस्वरः, पद म्हणजे पद कुठे तोडायचं, म्हणजे 2 शब्द जेव्हा एकमेकांना जोडले जातात तेव्हा ते कुठे नेमके तोडायचे हे आपल्याला समजलं पाहिजे. पदच्छेदस्तु सस्वरः. आता स्वरचा अर्थ होतो, आपण जेव्हा वैदिक मंत्रांचं उच्चारण करतो त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारची चिन्ह असतात. आता त्याच्या खोलीमध्ये मी शिरत नाही, तो एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. तर त्या स्वरांचं भान ठेवून केलेलं उच्चारण म्हणजे सस्वर उच्चारण. धैर्यम लय समर्थमच. धैर्य म्हणजे काय, तर आत्मविश्वासाने प्रत्येक शब्दाचं अक्षराचं उच्चारण करायचंय मित्रांनो. धैर्यम लय समर्थमच षडैते पाठका गुणाः.
लय समर्थ म्हणजे एका लयीमध्ये अत्यंत कानाला आनंद वाटेल अशा पद्धतीने लयीमध्ये केलेला स्तोत्राचा पाठ, हे जे 6 गुण आहेत अशा पद्धतीने केलेला जो पाठ असतो तो उत्तम पाठ म्हणावा असं या श्लोकामध्ये सांगितलंय. आता अधम लक्षण नीट बघा मित्रांनो. अधम लक्षण काय आहे? गीती शीघ्री शिरः कंपी तथा लिखित पाठकः अनर्थज्ञ अल्पकंठश्च षडैते पाठकाधमाः. पहिलंच लक्षण बघा मित्रांनो, गीती गायन करत म्हटलेला स्तोत्राचा पाठ. आता इथेच मेघ आहे मित्रांनो. आपण पुढची पण लक्षणं बघूया. गीती शीघ्री म्हणजे भराभरा भराभरा म्हणायचं. आपण अशा पद्धतीचे अनेक पाठ बघितले असतील मित्रांनो. जेव्हा आपण घड्याळाकडे बघत असते एखादी व्यक्ती, किती वाजले आणि एकीकडे घडघड घडघड पाठ चालू असतो, ना त्या व्यक्तीला स्वतःला समजत ना समोरच्या माणसाला समजत, अशा पद्धतीने पाठ चालू असतो. तर हा अधम प्रकारचा पाठ आहे. शीघ्री भराभरा, शिरप कंपी म्हणजे मानेला झटके देत, डोकं असं हलवत हलवत केलेला पाठ. तथा लिखित पाठकः लिहिलेलं नुसतं वाचायचं, आपल्या डोक्यात काही शिरत नाही, लिहिलेलं नुसतं वाचत सुटायचं. अनर्थज्ञ म्हणजे अर्थाचा अनर्थ, आपल्याला अर्थ तर नाहीच समजला, त्याचा अनर्थ म्हणजे वेगळ्याच पद्धतीचा अर्थ आपण आपल्या डोक्यामध्ये घ्यायचा आणि तो घेत घेत पाठ करायचा. अल्पकंठा म्हणजे अक्षर चोरून उच्चारण करायचं, म्हणजे पूर्ण उच्चारण करायचं नाही, राखून राखून उच्चारण करायचं. अल्पकंठा सुस्पष्ट उच्चार करायचा नाही, कंठामध्ये चोरून चोरून अक्षरांचं उच्चारण करायचं. अल्पकंठा हे अधम प्रकारचे पाठ मानले जातात. ही 6 लक्षणं आहेत. आता यातलं पहिलं लक्षण लक्षात घ्या मित्रांनो, गीती गायन करत केलेला पाठ. आता या पुढे बघा, आद्य शंकराचार्यांचं आपल्या सनातन धर्मामधलं स्थान, हिंदू संस्कृतीमधलं स्थान तर वादातीत आहे, आपणा सर्वांना हे मान्यच आहे. आद्य शंकराचार्यांनी संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामावरती भाष्य केलेलं आहे, ज्याला शांकर भाष्य म्हटलं जातं. आपणापैकी सर्वांना हे माहीत असेल, किंबहुना आहेच. तर आद्य शंकराचार्यांनी काय म्हटलेलं आहे? गेयम गीतम नाम सहस्रम, म्हणजे गीतम म्हणजे भगवद्गीता आणि नाम सहस्र म्हणजे जे आपण आज बोलतोय, ज्या विषयावर बोलतोय ती भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नामं, तर ती गेय आहेत असं स्वतः आद्य शंकराचार्य सांगतायत. तर आता विचार करा मित्रांनो, स्तोत्राच्या अधम पाठांमध्ये गायन करणं हे लक्षण आहे आणि आद्य शंकराचार्य तर सांगतायत की तुम्ही ती गात म्हणा. ह्याचा अर्थ हे स्तोत्र नाहीये मित्रांनो. आता कदाचित तुम्हाला माझा मुद्दा लक्षात येईल. तर हे स्तोत्र नाहीये, तर ते स्तव आहे. मग आपल्याला अशी अनेक पुस्तकं का दिसतात मित्रांनो? तर काळाच्या ओघामध्ये ह्या नामसहस्राला स्तोत्राचं स्वरूप दिलं गेलं. आता तुम्ही नीट आठवून बघा, सन्माननीय भारतरत्न MS सुब्बलक्ष्मीजींनी जो पाठ केलेला आहे त्यामध्ये सगळे श्लोक आहे आणि परंपरेने सगळेच जण आपण ते म्हणत आहोत. किंबहुना मी देखील ते पूर्वी म्हणत होतो जेव्हा मला हे आकलन झालेलं नव्हतं. कितीतरी श्लोक आहेत मित्रांनो. आपण बरंच काही त्यामध्ये म्हणतो. त्याच्यामध्ये आपण ऋषी पण म्हणतो, ऋषीर्नाम नाम सहस्रस्य वेदव्यासो महामुनी. तर हे आपल्याला देखील पटेल की हे संपूर्णतया सत्य नाहीये मित्रांनो. फक्त वेदव्यासांनी महाभारत लिहिलं का मित्रांनो? तर नाही. वेदव्यासांनी जयग्रंथाची रचना केली. महाभारत कोणी लिहिलं? व्यासांनी जो जयग्रंथ लिहिला त्याच्यावरती पुढे कळस चढवला वैशंपायन सुत इत्यादी ऋषींनी, ज्यामुळे हे अवाढव्य महाकाव्य तयार झालं, ज्याला आपण महाभारत म्हणतो. तर ह्याच्यामध्ये आपण फक्त जर व्यासांचं नाव घेतलं तर ते योग्य होईल का मित्रांनो? विचार करा. आपण इतर कुठल्याच ऋषींची नामं देखील घेत नाही आहोत. याचा अर्थ हे अपूर्ण आहे. वेदव्यासो महामुनी छंद हा अनुष्टुप, हे तर बरोबर आहे, हा अनुष्टुप छंद आहे. भगवान देवकी सुता, इथे देखील अर्धसत्य आहे मित्रांनो. देवकी सुत म्हणजे भगवान श्रीकृष्ण, हे तर योग्यच आहे की भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते. भीष्म पितामहांच्या या नामसहस्राचे ते साक्षीदार होते. परंतु फक्त देवकी सुत भगवान श्रीकृष्णांची नामं आहेत का मित्रांनो? तर नाही. ही संपूर्ण सनातन धर्मामधल्या सर्व देवता स्वरूपांची नामं आहेत. ही परमात्म्याची नामं आहेत. हे परमात्मा नामसहस्र आहे आणि ह्याचा वारंवार प्रत्यय आपल्याला संपूर्ण सहस्रनाम मालिकेमध्ये होतो. तर आपण हे अर्धसत्याचं उच्चारण यामध्ये करतो, ते चुकीचं आहे. किंबहुना मला तरी असं वाटतं की हे चुकीचं आहे. कदाचित आपल्याला देखील हे पटेल. आणि याला स्तोत्राचं स्वरूप दिलं गेलंय मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपण हे सगळे उच्चारण करतो. त्याच्यामध्ये मग ऋषी न्यास आहे, हृदयादी न्यास आहे, षडंग न्यास देखील आहे. त्यामध्ये ध्यानांचे देखील श्लोक आहेत जे अत्यंत प्रसिद्ध आहेत. शांताकारम भुजगशयनम, मग छायायाम पारिजातस्य हेमसिंहासनोपरी,
शिरोधनवत प्रदेशे शुचिमणी विलसत सैकते मौतिकाना, बरेच काही श्लोक त्यामध्ये आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये चुकीचं काही नाहीये, परंतु आपण ह्या सगळ्या उच्चारण करत असताना एखाद्या स्तवनाला अनावश्यक आपण स्तोत्राचं स्वरूप देतो, याचा आपण विचार केला पाहिजे. किंबहुना आपण आद्य शंकराचार्यांनी ते सांगितलंय त्याचं किमान आपण पालन केलं पाहिजे. अर्थात आपल्याला याचं गायन करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण ऋषी, छंद, देवता आणि हे सगळं जर म्हणत गेलो तर गायन होईल का मित्रांनो? तर नाही होणार. आपण त्याचा पाठ करतोय, अगदी जबरदस्तीने पाठ करतोय, तर आपण असं नाही करायचंय मित्रांनो. मी याबद्दल अनेक विद्वान व्यक्तींचं देखील मत जाणून घेतलं. जे जे मला भेटले विद्वान, त्यामध्ये सन्माननीय मकरंदबुवा रामदासी देखील होते. आणि ह्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की यामध्ये शापविमोचन नावाचा विधी देखील जुलूम जबरदस्तीने घुसडला गेलाय मित्रांनो, ज्याची आवश्यकताच नाहीये. आता मी तुम्हाला यातलं अजून एक तथ्य सांगतो. विष्णू सहस्त्रनाम हे स्तोत्र स्वरूपामध्ये एकूण 5 ठिकाणी आपल्याला दिसतं. ही कुठली ठिकाण आहेत मित्रांनो? एक आहे पद्मपुराण, ज्याला पुरुषोत्तम सहस्त्रनाम किंवा वासुदेव सहस्त्रनाम असं देखील म्हटलं जातं. दुसरं आहे गरुड पुराण, तिसरं आहे स्कंद पुराण, चौथा आहे नारद पंचरात्र आणि 5वे विवरणादी नावाचं विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला आपल्या सनातन धर्मग्रंथांमध्ये निदर्शनास येतं. जी स्तोत्र आहेत मित्रांनो, ज्यामध्ये हे सगळं काही आहे, ही स्तोत्र आहेत. आणि या स्तोत्रांचा जेव्हा पाठ एखाद्या रोगातून मुक्तीकरता केला जातो, त्या पाठासाठी शाप विमोचन नामाचा विधी अनिवार्य असतो. हे त्यामधील सत्य आहे मित्रांनो. आपण जे प्रचलित प्रायः आपण जे विष्णू सहस्त्रनाम वाचतो त्यामध्ये कुठल्याही शाप विमोचन विधीची गरज नाहीये. आपल्याला थेट ओम पासून विश्वम विष्णुर वषटकारो पासून सुरुवात करायची आणि सगळ्या शेवटी सर्व प्रहरणायुध ओम नमा इथे आपल्याला त्याची सांगता करायची. आणि त्या नामांनी आपण जणू काही आर्ततेने भगवंताला बोलवत आहोत, अशा पद्धतीने आर्ततेने आपण त्यांना संबोधित करायचंय आणि त्यांची स्तुती करायची. या सहस्रनामाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की त्यामध्ये भगवंताला आर्ततेनं हाक पण मारलेली आहे आणि मारत असताना त्यांची अनेक प्रकारे स्तुती देखील केलेली आहे. आपण परमात्म्यालाच बोलवत आहोत. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आपण म्हणतो ओम श्री परमात्मने नमः. ही श्रीकृष्ण गीता नाही. आपण कोणीही त्याला श्रीकृष्ण गीता का म्हणत नाही? कारण ती भगवंताची गीता आहे. भगवान श्रीकृष्णांमध्ये परमात्मा प्रकटलेला होता आणि ते समाधी अवस्थेमध्ये गात होते आणि अर्जुन त्याचं श्रवण करत होता. आणि त्यामुळे ती भगवद्गीता आहे. हिची सुरुवात, प्रत्येक अध्यायाची सुरुवात ओम श्री परमात्मने नमः पासून होते. तशीच आपल्या देखील नामसहस्रकाची सुरुवात एक तर ओम श्री परमात्मने नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि ओम नमः शिवाय या मंत्रांनी आपण करू शकतो. आपण थेट ओम विश्वम विष्णुर वषटकारो पासून सुरुवात करायची. आपण अशी कल्पना करायची, आपण जसे आपल्या जवळच्या व्यक्तीला बोलावतो त्या पद्धतीने आपण भगवंताला बोलवत आहोत आर्ततेने, अशी भावना आपण आपल्या मनामध्ये धारण करायची आणि त्यांना आर्ततेने फक्त हाक मारायचे, त्याचं गायन करायचंय. आता गायन करत असताना त्याला कुठलाही विधी, कुठलाही न्यास, कुठलाही विशेष प्रकारच्या शाप विमोचन तसं काही करायची आपल्याला गरज नाही. आपण आपलं काम करत असू, आपण चालत असू, आपण रस्त्याने जात असू, आपण काहीही करत असताना आपण त्याचं गायन करूच शकतो. अनेक बाथरूम सिंगर आपल्यापैकी आहेत. आपण बाथरूम मध्ये देखील गाणारे अनेक लोक पाहतो. एखाद्याने जर बाथरूम मध्ये देखील असं गायन केलं तर मला वाटत नाही यात काही चूक आहे. कारण भीष्म पितामहांनी भावाला महत्व दिलेलं आहे, भावनेला महत्व दिलेलं आहे. या संदर्भात जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची एक कथा आहे की ज्यामध्ये संत तुकाराम महाराज प्रातर्विधीला बसलेले असताना पांडुरंग पांडुरंग म्हणत असतात आणि त्यांना एक माणूस विचारतो की तुम्हाला लाज नाही वाटत का की ह्या अशा पद्धतीचा कृत्य करत असताना तुम्ही भगवंताचं नाव घेत आहात? तेव्हा ते म्हणतात की माझं शरीर त्याचा धर्म करत आहे आणि मी माझा धर्म पार पाडत आहे, असं उत्तर त्यांनी त्या माणसाला दिलं. आणि त्यामध्ये भाव महत्वाचा होता. म्हणजे ते कुठल्या अवस्थेला पोचले असतील मित्रांनो, आपण त्याची कल्पना देखील करू शकत नाही. तर सांगण्याचा मुद्दा असा की यामध्ये भावाला महत्व आहे. त्यामुळे मी असं म्हणत नाही की आपण बाथरूममध्ये हे म्हणा. माझ्या सांगण्याचा मुद्दा असा आहे की यामध्ये भावाला महत्व असल्यामुळे एका जागी बसणे म्हणजे स्थळाचं काळाचं असं कुठलंही बंधन त्याला नाही. आपल्याला भक्तिभावाने केवळ त्यांचं गायन करायचंय आणि यामध्ये आपण भगवंताचं एक प्रकारचं नामस्मरण करत आहोत. तर हे जे नामस्मरण आहे मित्रांनो, त्याला जपयज्ञ म्हटलं जातं. आता आपण पूर्वीच्या श्लोकामध्ये जे बघितलं की यजमानस्तमेवच, म्हणजे यज्ञ करणारा म्हणजे कोण?
तर जपयज्ञ करणारा, नामस्मरण करत भगवंताचं गायन करत असताना नामस्मरण करणारा जो प्रत्येक मनुष्य आहे तो यजमानच झाला, असा याचा भाव आहे. तर यामध्ये ना पूर्वीचे श्लोक ना फलश्रुतीचे श्लोक आपण काही जरी म्हटलं नाही तरी देखील चालण्यासारखं आहे. याचं आकलन मला माझ्या गेल्या 2 वर्षांच्या अभ्यासातून झालं, याची मी तुमच्याबरोबर केवळ उजळणी करत आहे मित्रांनो. तर आता आपण पुढे जाऊया. आपल्या सनातन धर्मामध्ये आपण हिंदू धर्म म्हणतो, किंबहुना हे हिंदू धर्म नाही, ही हिंदू संस्कृती आहे. आणि जे काही धर्म या जगामध्ये प्रचलित आहे ते सर्व सनातन धर्मापासूनच निर्माण झालेले आहेत, हे कालातीत सत्य आहे. तर आपण आजच्या विषयाच्या अनुषंगाने सनातन धर्म बरोबर हिंदू संस्कृती असाच विचार करूया. तर सनातन धर्माचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? इतर सर्व धर्मग्रंथांमध्ये, इतर सर्व धर्मांमध्ये जे धर्मग्रंथ समजले जातात त्याच्या स्वरूपांमध्ये बदल नाही झाला मित्रांनो. आपण नीट निरीक्षण करा, त्याचा बदल झालेलाच नाही. मग ते आकाशातून आलेलं किताब असो, त्याचं स्वरूप आहे तसंच ठेवण्याचा प्रयत्न झाला. आपल्या धर्मामध्ये तसं झालं नाही. प्रत्येक वेदाची, प्रत्येक पुराणाची पुनर्रचना झाली आणि ती करण्याकरता नारायणांनी स्वयं व्यास स्वरूपामध्ये अवतार धारण केले. एकूण 28 व्यास आज पावे तो झालेले आहे. त्यामध्ये आपण कृष्ण द्वैपायन व्यास यांना अनन्यसाधारण महत्व देतो. आणि त्यांनीच आपल्याला जे वेदशास्त्र पुराण माहीत आहे त्यांची पुनर्रचना आणि आत्ताचं स्वरूप जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे. त्यांचा पुत्र शुकाचार्य हे देखील त्यामध्ये महत्वाची भूमिका बजावताना आपल्याला दिसतात. तर हे आपल्या सनातन धर्माचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक देशकाल परिस्थितीनुसार सनातन धर्माच्या ग्रंथांची देखील रचना झाली, त्याच्या स्वरूपामध्ये देखील परिवर्तन होत गेलं. आणि त्याप्रमाणे भगवंताने जे जे अवतार धारण केले त्या प्रत्येक अवताराने सनातन धर्माचं स्वरूप परिवर्तन करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी जी गोवर्धन उद्धाराची घटना केली, त्यामध्ये यज्ञ संस्कृतीवरती आधारलेल्या सनातन धर्माला भक्ती मार्गाचा रस्ता भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेला आहे. आणि ज्या रस्त्यावर आपण सध्या चालणं अभिप्रेत आहे. भगवान श्रीकृष्णांना हे समजलेलं होतं की पुढे येणाऱ्या काळामध्ये मनुष्य मात्रांचं आयुर्मान कमी असेल, त्यांची शारीरिक मानसिक क्षमता देखील कमी असेल. त्यामुळे त्यांना झेपेल अशाच पद्धतीच्या धर्माचा उपदेश त्यांनी भगवद्गीतेच्या माध्यमातून अर्जुनाला केला, अर्जुनाच्या माध्यमातून आपण सर्वांना केला. पूर्वीच्या काळामध्ये जे मोठे मोठे यज्ञ करत होते, राजसूय, अश्वमेध, वाजपेय, अनेक दिवस चालणारे सत्र स्वरूपाचे यज्ञ असायचे. आपण त्यांची कल्पना देखील करू शकणार नाही. आपण कल्पना करून बघा, एका जागी बसल्यानंतर आपल्या शरीराची काय अवस्था होते. आपण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, भीष्म पितामहांचं वय 100च्या पुढे होतं, भगवान श्रीकृष्णांचं वय 80च्या पुढे होतं आणि अर्जुनाचं वय साधारण 72-73 वर्षांचं त्या काळी होतं जेव्हा भगवद्गीता सांगितली गेली. आता विचार करा, आजच्या काळामध्ये आपली वय जेव्हा त्या वर्षापर्यंत पोचतात तेव्हा आपल्या शरीराची अवस्था काय झालेली असते. तर भगवान श्रीकृष्णांना याची संपूर्णतः जाणीव होती. त्यामुळे आपल्याला झेपेल, आपल्याला जमेल अशाच पद्धतीच्या धर्माचा उपदेश त्यांनी भगवद्गीतेच्या माध्यमातून आपल्याला केला आणि आपण देखील तेच करणं अभिप्रेत आहे. त्यामध्ये आपल्याला यज्ञ कुठला करायचा आहे तर जपयज्ञ करायचा आहे. संपूर्ण वारकरी संप्रदाय ह्याच्यावरतीच आधारलेला आहे. नामस्मरणाचं महत्व अनन्यसाधारण आहे. न लगे सायास न जावे वनांतरा, स्वये येतो घरा नारायण. भगवान पांडुरंगाबद्दल संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे, आपण सर्वांना माहित आहे. नामस्मरणाचं महत्व अनन्यसाधारण आहे आणि आपल्याला देखील नामस्मरण करत असताना या सहस्रनामाच्या माध्यमातून याचं गायन करणं अभिप्रेत आहे. तर हे जे नामसहस्र आहे मित्रांनो, यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं की यामध्ये कुठल्याही नास्तिकाचा तिरस्कार केलेला नाही. एक विशिष्ट धर्म आहे, आपण सर्वांना माहित आहे. मी त्याचं नाव घेत नाही पण तुम्हाला सर्वांना समजेल की हा धर्माचा पालन नीट करणारा धर्मपालक आणि दुसरा असतो तो, त्या शब्दाचं मी उच्चारण करत नाही, तर आपला धर्म असं मानत नाही की हा धर्माचं पालन करणारा हा चांगला, हा देवाला मानत नाही, हा वाईट. नास्तिकाचा तिरस्कार करणे ही आपल्या सनातन धर्माचं हे वैशिष्ट्य नाहीच. आणि त्याचप्रमाणे सहनशीलता देखील आपल्या सनातन धर्माचं अविभाज्य अंग आहे. किंबहुना प्रत्येक खरा हिंदू हा सहनशीलच असतो. काही महान व्यक्तींनी शिकवलंय, एक गालावरती वाजवलं की दुसरा गाल पुढे करा, याला सहनशीलता म्हणतात. हे साफ चुकीचं आहे. हे मी म्हणत नाही, हे भगवंतानी त्याच्या अवतारांच्या आचरणातून दाखवून दिलेलं आहे.
कुठलंही भगवंताचं आपल्या सनातन धर्मातलं स्वरूप घ्या मित्रांनो, एका हातामध्ये शस्त्र आहे, एका हातामध्ये शास्त्र आहे. तर सहनशीलतेची परिभाषा भगवान श्रीकृष्णांनी देखील त्यांच्या आचरणातून शिकवली, श्रीरामांनी देखील शिकवली, परशुरामांनी देखील शिकवली, आदिमाया आदिशक्तीने देखील शिकवली. आणि हेच सहनशीलतेचं खरं स्वरूप आहे, याचं यथार्थ ज्ञान हे विष्णू सहस्रनाम आपल्याला देतं. आपलं सनातन धर्माबद्दलचा आपला जो दृष्टिकोन आहे तो संपूर्णतः बदलून टाकणारा हे नामसहस्र आहे. यामध्ये अनेक आयुर्वेदिक वनस्पतींचा उल्लेख मिळतो, अनेक महत्वाच्या प्राणीमात्रांचा उल्लेख याच्यामध्ये मिळतो, आकाशामधल्या विविध ग्रहताऱ्यांचा उल्लेख, अवाढव्य डॉल्फिनचा उल्लेख, त्याचप्रमाणे समुद्रामधली जीवसृष्टी, महासागरांची विविध प्रकारची स्वरूपं, आपल्या मनुष्य जीवनामध्ये येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती, कृत्रिम आपत्ती, महामारीचं संकट यातून बाहेर कसं पडायचं, त्याबद्दल उपयोगी मंत्र कुठले, आपल्या दैनंदिन जीवनातल्या समस्या, मानसिक आजार, शारीरिक आजार यांवरती उपयोगी पडणारे विविध मंत्र, हे सर्व काही याच्यामध्ये आहेत मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे प्रल्हाद, ध्रुव हे जे परम वैष्णव आहेत त्यांच्याबद्दलच्या कथा येतात. रामायण महाभारतामधली विविध जी पात्र आहेत, व्यक्तिरेखा आहेत, त्यांचे उल्लेख, त्यांच्या जीवनातल्या कथांचा संदर्भ ह्याच्यामध्ये येतो. जे आपल्या सनातन धर्मामधले महत्वाचे संस्कार आहेत, जसं कर्णवेध संस्कार, त्याचप्रमाणे मुंज, त्यानंतर समावर्तन संस्कार, अशा प्रकारे विविध प्रकारे 16 संस्कार आहेत, त्यांचा उल्लेख ह्याच्यामध्ये येतो. आपण जे कलश पूजन करतो त्याच्याबद्दलचा एक श्लोक आहे. असे अनेक अंगांनी अत्यंत बहुआयामी बनलेलं असं हे नामसहस्र आहे. त्यामुळे ते आपण प्रत्येकाने नीट समजून घेतलंच पाहिजे. आजकाल लव जिहाद म्हणून एक कन्सेप्ट आहे, आपणा सर्वांना माहित आहे. ऑपरेशन कालनेमी हे उत्तर प्रदेशामधलं योगी आदित्यनाथांचं ऑपरेशन देखील आपल्याला माहित आहे. आणि याबद्दल 2 केरला स्टोरी 1, केरला स्टोरी 2 नावाचे 2 पिक्चर देखील आले, आपल्यापैकी अनेकांनी ते पाहिले असतील. तर या लव जिहाद या प्रकारामध्ये कालनेमी काय असतो हे अत्यंत परिणामकारकरित्या या नामसहस्रामध्ये दाखवलेलं आपल्याला दिसतं. किंबहुना एक नामच त्यामध्ये आलेला आहे की आपल्यामध्येच कालनेमी असतो आणि तो कालनेमी राहणार आहे. कालनेमी कोण आहे याचा देखील उल्लेख त्याच्यामध्ये दिसतो. याबद्दल महत्वाची गोष्ट अशी की मुलींना, आपल्या सनातन धर्मातील मुलींना एका विशिष्ट धर्मातील लोक भ्रमित करतात किंवा त्यांना मायापाशांमध्ये ओढतात आणि त्यांना आपल्या बरोबर घेऊन जातात, जबरदस्तीने धर्म परिवर्तन करवतात, असं सगळं या प्रकारामध्ये म्हटलं जातं. पण त्याची दुसरी बाजू अशी आहे मित्रांनो, तुम्ही जर केरळा स्टोरी पिक्चर पाहिले असतील, दोन्ही पिक्चर पाहिले असतील, तर त्यामध्ये काही मुली असं म्हणताना दाखवले आहे की आम्हाला आमच्याच हिंदू धर्माचं ज्ञान नाही, आम्हाला घरामध्ये असं कोणी सांगितलंच नाही की ही पूजा अशी का करायची, ही देवता कोण असते, या देवाने असं का केलं, याने तसं का केलं, यांचं आम्हाला ज्ञानच कोणी दिलेलं नाही. तर हे जे अज्ञान आहे मित्रांनो, हे देखील यामध्ये महत्वाची भूमिका बजावतं. या अज्ञानाला दूर करण्याचं काम देखील या नामसहस्रकातल्या प्रत्येक नामाचा अर्थाचं ज्ञान आपल्याला यामध्ये उपयोगी पडणार आहे. किंबहुना आपल्या हिंदू धर्मातल्या, सनातन धर्मातल्या ज्या मुली आहेत त्यांनी विशेषत्वाने या नामापैकी प्रत्येक नामाचा अर्थ नीट समजून घेतला पाहिजे. जेव्हा त्या पहिल्या नामापासून 1000व्या नामापर्यंत पोहोचतील तेव्हा त्यांना संपूर्ण सनातन धर्मामधल्या त्यांच्या प्रश्नांची उत्तरं निश्चितपणे मिळतील, हे मी खात्रीने सांगू शकतो. आणि हे सांगण्याचा देखील प्रयत्न मी या संपूर्ण माझ्या YouTube चॅनलवरच्या मराठी निरूपणाच्या, त्याचप्रमाणे हिंदी अर्थाच्या मालिकेतून एक प्रयत्न केलेला आहे. तर ह्याबद्दल पुढे सांगताना मला असं म्हणायचं आहे की मी सर्वांचा आणि सर्वांसाठी असा विषय का निवडला मित्रांनो, त्यामध्ये सर्व वेदशास्त्र पुराणे आहेत, त्यामुळे ते सर्व शास्त्रात्मक आहे. यामध्ये कुठलंही जागा, कुठलेही वय, लिंग, जात, धर्म यांचं कुठलंही बंधन नाही, त्यामुळे ते सर्वांसाठी आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मनुष्य जीवनातल्या प्रत्येक समस्येचं उत्तर आहे, ते सर्वात्मक आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक देवतेसाठी आहे, प्रत्येक आपत्तीचं निवारण करण्याचा उपाय देखील त्यामध्ये आहे, त्यामुळे ते सर्वांचे आणि सर्वांसाठी आहे. एकापासून अनेकांपर्यंत आणि अनेकापासून एकापर्यंत जाणारं हे नामसहस्र आहे. आणि याबद्दल आपण काही श्लोकांचा देखील विचार करूया. सर्वप्रथम वेदव्यासांनी असं म्हटलेलं आहे, जन्मांतर सहस्रेषु तपोध्यान समाधीभिः नराणाम क्षीण पापानाम कृष्णे भक्ती प्रजायते. आपला मनुष्य जन्म दुर्लभ आहे, त्याचप्रमाणे जन्म दुर्लभ आहे तर बरोबर आपल्या शरीराचं जे काय आयुर्मान आहे त्या आयुर्मानामध्ये आपल्याला अशी बुद्धी होणं की आपल्याला भगवंताचं नाम घेतलं पाहिजे, त्यामध्ये आपल्या जीवनातला बहुमूल्य वेळ खर्च केला पाहिजे, ही इच्छा होणं, ही बुद्धी होणं दुर्मिळ, आणि त्यामध्ये भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर ते टिकणं दुर्मिळ आहे. त्यामुळे हे किती दुर्मिळ आहे याचा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मी आता तुमच्यासमोर बोलत आहे, तुम्ही ऐकत आहात आणि आपल्याला ही बुद्धी होत आहे की भगवान श्रीहरी विष्णूंची आपण
भक्ती करावी, त्यांची उपासना करावी. भगवंताची आपल्यावरची कृपा आहे, आपल्या यामध्ये कुठलंही कर्तृत्व नाही. ती भगवंताची आपल्यावरती झालेली असीम कृपा आहे. आणि ती केव्हा होते याचं उत्तर व्यासांनी दिलेलं आहे की जन्मांतर सहस्रेषु, 1000 जन्मांमध्ये तप, ध्यान, समाधी इत्यादींच्या माध्यमातून पाप क्षीण झालं असता, पाप क्षीण झाली असता मनुष्य मात्रांना नराणाम क्षीण पापानाम कृष्णे भक्ती प्रजायते, म्हणजे कृष्णाच्या ठाई आणि कलियुगामध्ये भगवंताची भक्ती करावी अशी इच्छा मनुष्य मात्रांना होते. ही भगवंताची आपल्यावर झालेली कृपा आहे. आणि भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलेलं आहे, सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः माम ही पार्थ व्यपाश्रित्य येपी स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यस्तथा शूद्रा स्त्रेपी यान्ति पराम गतिम. याच्याबद्दलच ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलेलं आहे, ते पाप योनिही होतु का, ते श्रुताधीत नवतु का, परी मासी तुकिता तुका त्रुटी नाही. कुठली स्त्री असो, कुठलाही पुरुष असो, कुठलाही लहान मूल देखील असो, ते जेव्हा मला शरण येतील तेव्हा मीच त्यांचा उद्धार करीन. सगळ्या धर्मांचा त्याग कर, मला शरण ये, मी तुझी सर्व पापांतून मुक्तता करतो. अर्थात भक्ती मार्गाचा उपदेश भगवान श्रीकृष्णांनी दिलेला आहे. आणि या गीतेचाच उपदेश फक्त अर्जुनाला झाला नाही मित्रांनो. गीता जशी अर्जुनाला सांगितली जात होती त्याच वेळेला भीष्म पितामह देखील ती त्यांच्या दिव्य कर्णांनी ऐकत होते, कारण ते स्वतः देखील अष्टवसूंपैकी द्यू नावाचा जो वसू होता त्याचे अवतार होते. गीतेचे ते देखील साक्षीदार होते आणि ते देखील श्रवण करणारे होते. म्हणूनच गीतेचा ठाई ठाई संदर्भ आपल्याला विष्णू सहस्रनामामध्ये दिसतो. तर अशा पद्धतीच्या नामसहस्रामधल्या अनेक अर्थांचं आकलन करण्याचा एक विनम्र प्रयत्न माझ्या मराठी आणि हिंदी मालिकेच्या माध्यमातून माझ्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती मी केलेला आहे. याचं नाम आहे डॉक्टर पुष्करा सनातन ज्ञान @the विष्णुस्तुती DRPUV. आपण यावरची मराठी निरूपणाची त्याचप्रमाणे हिंदी अर्थाची मालिका आवर्जून पहा. आणि जर तुम्हाला माझा हा विनम्र प्रयत्न आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, अशी एक नम्र विनंती मी तुम्हाला करतो. आणि माझं हे एक छोटंसं व्याख्यान संपवतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री गणेश, जय श्री कृष्ण, जय श्रीराम, जय हनुमान. धन्यवाद.